कोल्हापूरमध्ये सध्या काँग्रेसचं टोल नाक्यांच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू झालेलं आहे. कोल्हापूरमध्ये सतेज पाटील यांच्या नेतृत्वामध्ये टोलच्या विरोधामध्ये हे आंदोलन केलं जाणार आहे. सतेज पाटील त्या ठिकाणी सध्या पोहोचलेले आहे. दुसरीकडे आपण बघतोय कराडमध्ये सुद्धा आंदोलन होत आहे. कराडमध्ये पृथ्वीराज चव्हाण, विश्वजीत कदम हे सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. राहुल तपासे आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. राहुल, एक मोठं आंदोलन आज पश्चिम महाराष्ट्रातल्या टोल नाक्यांवरती आपल्याला दिसून येत आहे. साताऱ्यामध्ये सुद्धा आपण बघतोय पृथ्वीराज चव्हाण असतील, विश्वजीत कदम असतील, सगळेच जण आलेले आहेत. निश्चित अमोल, हे जरी आलेले असते तरी आज वाहन चालकांची काय तयना आहे ते या इथल्या वाहन चालकांना माहीत आहे. या महामार्गावरून प्रवास करताना अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो आणि वाहनांचा खिळखिळा होताना अनेक ठिकाणी पाहतोय. अनेक अपघात घडताना पाहायला मिळतात. जवळपास गेल्या महिन्यामध्ये 700 वरती वाहनांचे अपघात या खड्ड्यांमुळे झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. त्यात अनेकांचा जीव गेलेला आहे. अनेक अपघातांची नोंद पोलीस स्टेशनच्या डायरीत झालेली नाही. अशी भयावहता असताना आता या काँग्रेसनं उगारलेल्या या आंदोलनाच्या हत्यारामुळे आता प्रशासकीय यंत्रणा जागी होईल का असा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. आता या कराडमधील तासवडे टोल नाक्यावरती मोठ्या प्रमाणात पृथ्वीराज चव्हाण आणि विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखाली आता हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. बिना टोल घेता या ठिकाणी वाहनं सोडली जात आहेत. वादावादी सुरू आहे. मात्र जे काही आंदोलन आहे त्याच्या मागची भूमिका जी आहे ती वाहन चालकांना ज्या काही गैरसोयी मिळतायत, वाहन चालकांना इथल्या जो काही त्रास मनस्ताप सहन करावा लागतोय त्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या या आंदोलनाला कुठंतरी यश येईल, प्रशासकीय यंत्रणा खडबडून जागी होईल. वाहन चालकांची सुद्धा मोठ्या प्रमाणावरती गैरसोय होतीये. तुर्तास ही दोन दृश्य आपण बघतोय, कोल्हापूर आणि साताऱ्यातले. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.